वाळवा इथं हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाच्या वतीनं क्रांतिसिंह नाना पाटील यांचा स्मृती दिन आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. क्रांतिसिंह नाना पाटील यांचा स्मृती दिन, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आणि बिमोड दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमास हुतात्मा उद्योग आणि शिक्षण समूहाचे प्रमुख वैभव नायकोडी, प्रमुख पाहुणे विकास शिंदे आणि प्राध्यापक राजा माळगी देखील उपस्थित होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसिंह नाना पाटील यांच्यासारख्या थोर विभूतींनी देशाला दिशादर्शक विचार दिले. या विचारांवर आजच्या पिढीनं मनन चिंतन करून तो समजून घेण्याची नव्या पिढीची सध्याची गरज आहे, असं प्रतिपादन वैभव नायकोडी यांनी यावेळी केलं. नव्या पिढीमध्ये येणार आहे आज स्वातंत्र्यासमोरची असणारी आव्हानं आणि त्याला प्रतिकार करण्याच्या दृष्टीनं आपण सक्षम होणं हे सुद्धा खूप महत्वाचं. आपण सर्वांनी आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या विचार तेवढं ठेवणं, त्यांच्या विचारानं वाटचाल करणं हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल. आपल्या सर्वांना त्यांच्या कार्याची बुद्धिजनांनी माहिती करून देणं वेळोवेळी एवढंच आवाहन करतो आणि मी इथं थांबतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना जी लिहिली आणि त्या घटनेचा जो गोषवारा लिहिला, पॅरामिलिटर कॉन्स्टिट्यूशन ज्याला आपण म्हणतो, ते जर बघितलं तर ते एक प्रकारचं पसायदानच आहे असं माझं स्पष्ट आणि ठाम मत आहे. फक्त ज्ञानेश्वरांच्या पसायदानामध्ये आणि आंबेडकरांच्या पसायदानामध्ये एवढाच फरक आहे. ज्ञानेश्वरांनी ते विश्वात्मक देवाला डोळ्यासमोर ठेवून लिहिलं आणि आंबेडकरांनी तमाम भारतीय लोकांना डोळ्यासमोर ठेवून हे पसायदान मागितलेलं आहे. आंबेडकरांनी आपलीच राज्यघटना आपल्याच लोकांच्या स्वाधीन करत असताना आपल्याच लोकांच्याकडून अधिकार मागून घेतलेले. जगामध्ये अशा पद्धतीची कोणतीही गोष्ट आपल्याला पाहायला मिळत. SBN मराठीसाठी जमीर सनदी वाळवा.